Hi guys, so today I'm going to be making pancakes for my mom for Mother's Day. Let's start. Look at how fluffy it is. Fluffy it is. So fluffy. So now I'm going to add syrup on the pancake. Give her a fork and a knife with it too. काय बनवलंय? Pancakes. Wow, यम्मी दिसतंय खूप. ते बघा नीलूने पॅनकेक बनवून आणलाय माझ्यासाठी. आणि मी मस्तपैकी केस धुवून आले आणि वाव तो काहीतरी बनवते दिसलं मला. आणि बघूया आपण. एकदम फ्लफी. हे बघा अगदी फ्लफी आहे. बाबू तुम्हाला देते मी. चला या मी त्याला खाऊ घालते प्रथम. चला या लवकर. या या या. हॅपी मदर्स डे. थांबा. थँक्यू. इकडे ए इकडे. थँक्यू. आम्ही आता भरतो मामाला. ओपन. Yummy. Thank you. एकदम फ्लफी आहे ना आणि एकदम टेस्टी. हे बघा. I'm gonna make another one for my mom about chocolate. What chocolate? Chocolate pancake? Oh. Chocolate pancake बनवते अजून एक. Where is your brother? Niluma. Sleeping. हे बघा आमचा मोठा दादा झोपलाय. काल इंटर्नशिप साठी त्याची इंटरव्ह्यू चालू होती ना उशिरापर्यंत रात्री. त्यामुळे तो झोपला. हॅपी फेस आहे ह्याच्यावरती. हो त्यांना दाखव. हे बघा अजून एक बनवून आणलाय. दिसला? अजून एक पाहिजे का? नो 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 इनफ. हे छोटा आहे ना. नको छोटा बस झाला. हे बघा आपण जेवण पण करणार ना. मला बरं हे घ्या सिरप आणि याच्यावर घाला. हे बघा चॉकलेट पॅनकेक बनवलंय.
वाव. मी आता चॉकलेटचा ट्राय करते. करू का ट्राय? चॉकलेट. आपण आता चॉकलेट पॅनकेक ट्राय करू. यम्मी आहे. रोज सेम बनाना. आता आम्ही लंचला भेटतो तुला. आता आम्ही लंच, आता दादाचा टर्न आहे लंच बनवायला. आम्ही ब्रेकफास्ट बनवला. मदर्स डेला सकाळी सकाळी 11 वर्षाच्या माझ्या बाळाने नीलने माझ्यासाठी अगदी यम्मी टेस्टी असा पॅनकेक बनवला. नुसताच पॅनकेक नाही तर पॅनकेकचं बॅटरसुद्धा त्यानेच बनवलं. पूर्ण रेसिपी त्याचीच आहे. त्याला कोणीही कसल्याही प्रकारची मदत केलेली नाही, तर सगळे त्याने स्वतः केलेले आहे. नीलने बनवलेला पॅनकेक तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आमच्या इथे आज पावसाचं खूप वातावरण होतं. खूप आभाळ आलेलं होतं. त्यामुळे घरामध्ये लाईट लावलेली तुम्ही पाहिलीच असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर असेच अमेरिकेमधील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे नोटिफिकेशनचं बटन आहे बेलचं तेही दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे व्हिडिओ ताबडतोब मिळतील.